साळातले 25 वर्सां आदले लायटी खांबे बदलात, आमकां सेगीत वीज दियात, काळखांत दवरूं नाकात. शिकपी वेवसाय करप्यांचेर परिणाम जाता. साळ पंचायत आनी साळांतल्या थळाव्यांनी दिवचलच्या वीज विभागाचेर मोर्चा व्हेलो. अंडरग्रावंड केबलिंग जाल्या उपरांत शासना खातीर प्रश्न सुटावो जातलो, वीज अधिकाऱ्यान उतर दिलें. साळांत कितलोसोच तेंप जालो विजेचो आपालिपा चल्ला. रात्रीचो खेळ चाले अशेंय ना, दिसाची लायट वयता. पावसात जाल्यार विचारपाचेंच ना. जापो मेळटात, झाडां पडून वायरी तुटल्यात, खंय शॉर्ट सर्कीट जाला, कितें आनी कितें. सदच्याच खेळाक बेजारून साळचे सरपंच पंचान गांवांतल्या लोकांक बरोबर घेवन दिवचलच्या वीज विभागाचेर धडक मोर्चा काडलो. आदी आयकुया भितरलो बोवाळ. जरी पाऊस आला, वारा आला, झाडे थोडी लागली की लाईट जाते. पोल जुने, मी जेवढं बघते ना, लाईट पोल जुने, वायरी जुने आहेत, तर ते तुम्ही थोडे एक्सचेंज करून, जर तुमच्याकडून तुमच्या डिपार्टमेंटकडून जर एक पोल लागला जातो किंवा लाईट जर इन्स्टॉल केली जाते, तर ते मला असं वाटतं ह्या डिपार्टमेंटची ड्युटी आहे की तिथे जाऊन मे बी जर 1 इयरनी 2 इयरनी 6 मंथ्सनी इन्स्पेक्शन जायला आम्हाला यायची गरज नाही. आम्ही पोचायला नाही पाहिजे. तुमची इट इज आवर ड्युटी टू सी दॅट इट इज रिझॉल्व्ड अँड दे आर रिड्यूस्ड. पण ह्या याच्याप्रमाणे गेले जाल्यार तसे इन्स्ट्रक्शन्स ना आता सध्या आता तुम्ही जर तसे म्हणताले ऐका, तुम्ही म्हणताले आता गेल्या 2 दिवसांक आसा, 2 दिवसां गेल्या 15 दिवसांक, पण जे एक एक्झाम्पल सांगता, गेल्या तुम्ही फुल पिरियड काढून पळया तुम्ही कितली वरां लायट गेल्या ती. वारंवार साळमध्ये लाईटचा प्रॉब्लेम जाणवतच आहे. आणि कालची ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत सर्व ग्रामस्थांनी हाच प्रश्न विचारला की फक्त आपल्या साळमध्येच लाईटचा हा प्रॉब्लेम का होतोय. मग त्यावेळी असं निदर्शनास आलं की यांच्यात इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमधले व्यक्ती त्याने सांगितलं की इथे जे केबल टाकलेले आहेत ते कमी क्वालिटीचे वगैरे आहेत, त्यामुळे हा लाईटचा प्रॉब्लेम जाणवतोय. आम्हाला या लाईट संदर्भात काहीच कसले केबल वापरतात का एवढं का आम्ही ह्याच्यात निष्णात नाही आहोत. तेव्हा त्याने काय सांगितलं, इथे जे सेंटर झालेले आहे इलेक्ट्रिसिटी, बट तिथे सुद्धा कामगारांची कमतरता आहे. मग ते सुद्धा तुम्ही का नाही लक्ष देत म्हटल्याबरोबर आम्हालाही हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर इथे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये यावं लागलं. मी बघितले 15-20 वर्ष झाले, ते पोल तसेच आहेत, जुने आहेत. मला ते मुलांसाठी महिलांसाठी धोका वाटतो. लटकलेले असतात काही वायरी घराच्या वरून, तर ते सुद्धा मला असं वाटतं थोडंसं आपण लक्ष डिपार्टमेंटकडून एक इन्स्पेक्शन करून घ्यायला पाहिजे. जे काय 10,000 जरी लाईट पोल्स असतील तरी जर काम करायला गेलो तर मला असं वाटतं 1-2 वर्षामध्ये ते 10,000 सुद्धा कंप्लीट होऊ शकतात त्यांचं इन्स्पेक्शन. ते इन्स्पेक्शन करावं. जे जुन्या वायरी डेंजरस लटकलेले अक्षरशः आहेत, पतंगी लटकून जसे ते असे खंडर घरं कशी असतात तसं आहे, तर मला असं वाटतं ते थोडेसे छान चांगले न्यू ब्रँडेड वायरी पण घालू शकतो आपण. साळात सबस्टेशन घातलां, पूण त्या उपरांत समस्या आनीक वाडल्यात. हेका आतां कितें म्हणप, साळांतलो समाजबावुरपी मेघश्याम रावत विचारता. जेन्ना सबस्टेशन जाल्लें तेन्ना आमकां एक आश्वासन दिल्लें की साळान जो प्रॉब्लेम जातालो तो हेच्या फुडें जावचो ना. पूण दुर्दैव आतां अशें जालां, सबस्टेशनाक जाल्ल्याक पयलीं जो प्रॉब्लेम जातालो त्याच्या पेक्षा डबल प्रॉब्लेम जाला. आणि गेल्या फावटी ग्रामसभेक हीच चर्चा जाल्या, बाबा साळान इतलें आसून सबस्टेशन घालून आमकां तो प्रॉब्लेम येयल्ले दिसा कित्याक. लोकांचे धंदे आहा, लोकांचे दुकानां, घरां आहा, लोक एक्झामी आहा, भुरग्यांच्या एक्झामी आसता, 2-2 वरां 3-3 वरां इल्ले दिसा लायटीचो प्रॉब्लेम. म्हणून आयज सगळे शेवटी आमकां हांगा येवचें पडलें. आनी म्हाका दिसता तेंच्यांनी आतां आश्वासन दिलां की तुमचे कितें समस्या आहा ते तुमी सांगात, आमी इमिजिएटली सॉल्व करतले, हें तेंच्यांनी आश्वासन दिल्लें आसा. आनी दिवचलचो एक्झिक्युटीव इंजिनियरान लोकांक दिल्लें हें आश्वासन केन्ना पुराय जाता तें आतां लोकांनीच पळोवपाचें. तो ऑलरेडी ऑल ओवर गोवा सगळ्याकूच इश्यू आसलो. सगळ्याक आमी ऑलमोस्ट चडशे खूब कडेन अटेंड केला करपाचे हेतू आसा. आनी तुमचोय बी सगळो एस्टिमेट ऑलरेडी करून टेंडर जावन सँक्शन जावन फुडें आतां तो फक्त फायनल स्टेजीन वर्क्स बोर्डाक गेल्लो आसा. सो मोमेंट तें जालें न्ही, इमिडिएटली वील टेक अप दॅट वर्क अँड दॅट इश्यू वील बी सॉर्टेड आउट. ओके, तो अंडरग्राउंड केबल गेलो, अंडरग्राउंड जावन गेलो जो प्रॉब्लेम फुडल्या हांव तुमकां एश्युरन्स दिता फुडें पावता प्रॉब्लेम. गोवा 365 खातीर महेश गोवेकार आनी संगीता ओली.